आज आपण ईचा उच्चार म्हणजे आज आपण ईचा उच्चार ई सारखा होतो. ठीक आहे. तर उदाहरणार्थ एम ई, इथे एम ई, याच्यामध्ये मी, ईचा उच्चार हा ई सारखाच आहे, म्हणून शब्द तयार होताना त्याचा उच्चार एम ई, मी. नेक्स्ट एच ई, ही, बी ई, बी, डब्ल्यू ई ए के, वीक, डब्ल्यू ई ए के, वीक, एच ई ए पी, हिप, एस ई ए सी. ठीक आहे. नंतर ईचा उच्चार आपण ए सारखा, एच ई एन, हेन, पी ई एन, पेन, ई एन टी ई आर, एंटर. ईचा उच्चार ई सारखा, ई एक्स ए एम पी एल ई, एक्झाम्पल, ई एल ई व्ही ई एन, 11. अशा प्रकारे.